नमस्कार मंडळी. काही दिवसांपूर्वीच एक खूप जुनं पुस्तक वाचनात आलं. या चॅनेलवर मी नेहमी मला आवडलेल्या कथा कादंबऱ्यांबद्दल बोलत असते, पण हे एक पाककलेचं म्हणजे रेसिपीचं पुस्तक आहे. असं पुस्तक वाचण्यात काहींना रस नसेल, पण याचं एक वैशिष्ट्य आहे. ते म्हणजे हे तब्बल 150 वर्षांपूर्वी प्रकाशित झालं होतं, चक्क 1875मध्ये. याचं नाव आहे सूपशास्त्र आणि लेखक आहेत रामचंद्र सखाराम गुप्ते, प्रकाशक रावजी श्रीधर गोंधळेकर. छापील स्वरूपात मराठीमध्ये आलेलं कदाचित हे पहिलंच स्वयंपाकशास्त्राचं पुस्तक. आजकाल एवढी स्वयंपाकाची पुस्तकं असतात. शेकड्यांनी असलेल्या यूट्यूब चॅनेल्सवरून जगातील वाटेल त्या पदार्थांच्या रेसिपीज मिळतात. मग हे जुनं पुराणं पुस्तक का वाचावं असा प्रश्न पडू शकतो. नाही म्हणजे हा प्रश्न बरोबरच आहे. यातल्या पाककृती तर वाचण्यासारख्या आहेतच, पण मला वाटतं की 1.5 शतकांपूर्वीची मराठी भाषा, त्यावेळच्या मराठी लोकांच्या खाण्यापिण्याच्या पद्धती याबद्दल समजून घेण्यासाठी सुद्धा हे वाचता येतं. अगदी साध्या डाळीच्या वरणापासून सुरुवात करून ते भाज्यांचे निरनिराळे प्रकार, मग त्यात पालेभाज्या, फळभाज्या, आमट्यांचे प्रकार, पोळ्यांचे प्रकार, वेगवेगळे भात, कोशिंबिरी, खिरी, फराळाचे पदार्थ, गोड पदार्थ, लोणची, चटण्या वगैरे शेकड्यांनी वेगवेगळे पदार्थ अगदी बारीक सारीक मापांसहित यामध्ये दिले आहेत. मात्र यातली मापं हल्ली वापरात नसलेली शेर, तोळा, मासा, गुंज, गहू अशी जुन्या पद्धतीची आहेत. माझ्या आठवणीनुसार काही दशकांपूर्वीसुद्धा ही वापरली जात होती. ही नव्या दशमान पद्धतीची मापे नसून जुन्या अष्टमान पद्धतीची मापे आहेत. पण तुम्ही जर या पुस्तकाची नवी आवृत्ती घेतली तर तिच्या प्रस्तावनेमध्ये ही जुनी मापं कशी वाचावी याचा तक्ताही आहे. तसेच प्रत्येक पाककृतीमध्ये टिपाही दिलेल्या आहेत. त्यामध्ये जुन्या शब्दांचे, क्रियापदांचे अर्थ समजावून सांगितलेले आहेत. चिन्मय दामले यांनी या नव्या आवृत्तीची प्रस्तावना लिहिलेली आहे. या दुर्मिळ पुस्तकाचं पुनरुज्जीवन भूषण पानसे आणि त्यांच्या काही मित्रांनी मिळून केलेलं आहे. माय मिरर पब्लिशिंग हाऊस यांनी हे प्रकाशित केलेलं आहे. पारंपरिक पदार्थ करून पाहायला आवडत असतील, स्वयंपाकाची आवड असेल तर हे जुनं अगदी आजीबाईच्या भाषेत लिहिलेलं पुस्तक वाचायला हरकत नाही. खरं तर यातले काही पदार्थ सोडले तर बरेच पदार्थ आपण आजही घरी बनवतो. पण कोरफडीचा मुरांबा हा पदार्थ कधी ऐकलाय का? याची सुद्धा रेसिपी यात आहे. आणखी एक जाणवलेलं असं की आपल्या खाण्यात येणाऱ्या भाज्यांचं कमी झालेलं प्रमाण. चक्क 40 ते 45 वेगवेगळ्या भाज्या यामध्ये दिल्या आहेत, अगदी हिरव्या अंजिराच्या भाजीसकट. यातल्या किती भाज्या आपण आज खातो? दुसरी गोष्ट म्हणजे यातल्या कोणत्याच पदार्थात कांदा, लसूण, टोमॅटोचा वापर केलेला नाही. टोमॅटो वापरला नाही हे समजण्यासारखं आहे, कारण टोमॅटो भारतात बरेच नंतर आले. श्री ज जोशी नावाचे एक लेखक होते. त्यांनी लिहिलेलं पुणेरी नावाचं एक पुस्तक आहे. त्यात पुण्यातल्या मंडईमध्ये 90 वर्षांपूर्वी टोमॅटो पहिल्यांदा विकायला आले तेव्हा त्यावर बंदी घालावी अशी मागणी काही संघटनांनी केली होती, कारण त्याचा रंग रक्तासारखा दिसतो. अशी एक मजेशीर हकीकत सांगितली आहे. पण कांदा, लसूण महाराष्ट्रामध्ये त्यावेळीही विपुल प्रमाणात उपलब्ध असूनही तो थोडाही वापरला नसावा हे विशेष वाटतं. 1875 नंतर सुमारे 50 वर्ष या पुस्तकाच्या नवनवीन आवृत्त्या येत होत्या. यावरून हे त्यावेळचं प्रसिद्ध पुस्तक असावं असं वाटतं. या नव्या आवृत्तीची अगदी संदर्भासहित लिहिलेली ही प्रस्तावना अतिशय वाचनीय आहे. एखाद्या गोष्टीसारखी ती वाचता येते. चिन्मय दामले यांनी ती लिहिली आहे. समाजशास्त्रातले आणि इतिहासातले वेगवेगळे किस्से त्यात दिले आहेत. त्याची आवड असणारे लोकही हे पुस्तक वाचू शकतात. वेगवेगळ्या भाषांमध्ये पाककलेची पुस्तकं कशी आली, त्यामध्ये कसा बदल होत गेला, ही पुस्तकं वाचणारे लोक कसे होते याबद्दल त्यांनी विस्ताराने लिहिलं आहे. मराठा राज्य जाऊन ब्रिटिश राज्य आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नव्या प्रकारचा नोकरदार कारकुनी वर्ग तयार झाला. त्यांच्या घरगुती जगण्याच्या पद्धतीवर ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या राहणीमानाचा प्रभाव होता. त्यांची वाचनाची आवडसुद्धा त्यालाच साजेशी होती. जगात हळूहळू पसरत गेलेली डोमेस्टिसिटी, त्याचा परिणाम म्हणून गृहिणींसाठी लिहिलेली पुस्तके, मॅन्युअल्स वगैरे इंग्रजीतून मराठीत कशी आली, या सर्व बदलांचा आढावा या प्रस्तावनेमध्ये घेतलेला आहे. त्या काळाचा विरोधाभास असा की हे पुस्तक जेव्हा आलं तेव्हा एकीकडे महाराष्ट्रात मध्यमवर्गीय वाचक वर्ग तयार होत होता, तर दुसरीकडे दुष्काळ,
नापिकीमुळे गावच्या गावं विस्थापित होत होती. 1877चा दुष्काळ एवढा भीषण होता की पुण्यामध्ये महात्मा फुलेंनी अन्नछत्र चालू केले होते. कर्जबाजारीपणाला कंटाळून शिरूर, अहमदनगर भागांमध्ये सावकारांच्या कचऱ्यांवर शेतकऱ्यांनी हल्ले केले होते. असो, तर या पुस्तकाचे लेखक म्हणजे रामचंद्र सखाराम गुप्ते हे काही व्यवसायाने स्वयंपाकी नव्हते, तर ते इंग्रजांचे मामलेदार व डेप्युटी कलेक्टर दर्जाचे अधिकारी होते. आता ह्या हुद्द्यावरच्या माणसाने इतक्या रेसिपीज शोधून अगदी मापांसहित नोंदवून ठेवल्या याचे कौतुक वाटते. पण या गुप्त्यांनीच शेतीविषयक, घोड्यांची, हत्तींची पारख कशी करावी यावरही पुस्तकं लिहिली आहेत. यामुळे त्यांच्या वेगवेगळे विषय चिकाटीने समजून घेण्याच्या गोष्टीचंही कौतुक वाटतं. तर मी अशा आणखी काही जुन्या पुस्तकांविषयीचे व्हिडिओ बनवले तर ते तुम्हाला पाहायला आवडतील का हे मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. थँक्यू.